जैसे ही मेरा एमडी समाप्त हुआ, भारत भर में अलग अलग जगह इस तरह से अलग अलग क्षेत्र में सघन कार्य में जो लोग बैठे थे, काम कर रहे थे, हर जगह 2-3 दिन रहा, उनके काम की दिशा समझी। तो क्या कर सकते हैं, इसके अलावा क्या नहीं करना चाहिए, ज़्यादा सीखे। एक ज़रूर सीखा कि चैरिटी करप्ट्स पीपल। मुफ्त में सेवाएं नहीं देनी चाहिए, पर उसकी अफोर्डेबिलिटी में सेवा मिलनी चाहिए, ये भी उसका मतलब था। दूसरा था कि संस्था खड़ी नहीं करनी चाहिए। संस्था खड़ी करेंगे तो फिर उसका सारा स्ट्रक्चर खड़ा करने के लिए पैसे का जुगाड़ जमाने की बात आई, उस पर आर्थिक आधार पाने वाले कार्यकर्ता खड़े होने की बात आई। और फिर जब आर्थिक आधार परमानेंट हो जाता है तो कार्यकर्ता नौकर बनने में समय नहीं लगता, वो वॉलंटरिज्म निकल जाता है, तो फिर काम की गुणवत्ता पर फर्क पड़ता है। इसलिए संस्था नहीं खड़ी करनी। एक बात और सीखे थे कि कहीं ना कहीं जिन लोगों में काम करना है और उद्देश्य यदि ये है कि हमारा अंतिम बिंदु समाज परिवर्तन की चालना देना है, तो फिर उससे नित्य संपर्क हो सके ऐसा माध्यम तो खड़ा करना ही होगा। कल जाके संगठन खड़ा होगा, उसको समय लगने वाला है। इसीलिए आप जब उनके पास में जाते हैं तब आप स्वाश्रयी होने चाहिए। उस काम के भरोसे, उस प्रकल्प के भरोसे आपकी रोजी रोटी निकले, ये बात ठीक नहीं होगी। ये कुछ मोटी बातें जो ध्यान में आई, वो देख के फिर सेवाग्राम मेडिकल कॉलेज में प्रवेश एक शिक्षक के नाते मेडिसिन डिपार्टमेंट में ज्वाइन करने का तय किया। कारण ऐसा था कि यह मेडिकल कॉलेज ही खड़ा हुआ था आस पड़ोस के देहातों के लिए स्वास्थ्य सेवाएं देने के प्रयोग करने के लिए, उसके अनुकूल डॉक्टर्स तैयार करने के लिए और उसके अनुकूल रिसर्चेस करने के लिए। डॉक्टर सुशील नायर की इच्छा थी कि मैं कम्युनिटी मेडिसिन डिपार्टमेंट ज्वाइन करूं। मैंने ना कहा, और ये ना इसीलिए कहा कि लोगों को, सर्वसाधारण इंसान को यदि मेरी ज़रूरत डॉक्टर के नाते पड़ती है तो बीमारी के समय पड़ती है, और यदि मैं बीमारी के समय उसके काम नहीं आ सकूं तो फिर वे मेरे पास क्यों आएंगे, मेरा संपर्क कैसे बढ़ेगा। केवल उनको उपदेश के डोज पिलाकर और सो कॉल्ड हेल्थ एजुकेशन देकर कोई दुनिया बदलने वाली है, ऐसा मुझे लगता नहीं। वो तो लोगों के पार्टिसिपेशन के साथ, उनके सहभाग के साथ जो काम खड़ा होगा तो ही खड़ा आगे जाएगा, ऐसा मैं मानने वाला था। इसीलिए मैं मेडिकल कॉलेज में काम, मैं मेरे मुक्त समय में ये काम करूँगा, कॉलेज की अपनी जिम्मेदारी निभाते हुए। तब तक मेडिको फ्रेंड सर्कल का उदय हो चुका था। अलग अलग मेडिकल कॉलेज से हम लोगों ने संपर्क किया था। मेडिको फ्रेंड सर्कल में नया युवा पीढ़ी आने चीज़ के प्रयत्न थे। तो वैसा एक मेडिकोस का एक ग्रुप यहाँ पे पढ़ने वाले विद्यार्थियों के साथ में शुरुआत हुआ, आरंभ हुआ। और सेवाग्राम का मेडिको फ्रेंड सर्कल ग्रुप के जो विद्यार्थी, उनके साथ में वापस वही प्रोसेस शुरू हुई। पहले अभ्यास वर्ग जैसे हुए, हम बैठते थे, चर्चा करते थे इन विषयों की,
सोशल एस्पेक्ट्स, उसकी इकोनॉमिक एस्पेक्ट, उसके राजनीतिक पहलू, इनको समझने का प्रयत्न होता था। मार्केट कैसा है, कैसा लूटता है, प्रोफेशनल पावर कैसी करप्ट होती है, ये सारी चीज़ें उसमें से निकली। और फिर एक दिन लगा कि 4 दीवार के अंदर की चर्चा बहुत होगी, अब थोड़ा बाहर निकलना चाहिए। तो फिर सब ग्रुप ने मिलकर निर्णय किया कि हम एक आधा गाँव अडॉप्ट करेंगे और जो कर सकते हैं करने का प्रयत्न करेंगे। तो 3 जगह 3 टोलियां गई कि चलो गांव ढूंढें पहले, कौन सा गांव। एक गांव था यहाँ से 12 किलोमीटर दूर, सेवाग्राम से। पानी के दिन थे, साइकिल से गए। कच्चे रास्ते से करीब 3-4 किलोमीटर जाना था। तो कीचड़ फंस कर साइकिलें रुक गई, साइकिलें छोड़ देनी पड़ी। और हमारी तो सैंक्टिटी थी, हम मिशन पे निकले थे, तो पैदल जाना का तय हुआ। फिर लड़के लड़कियां, विद्यार्थी विद्यार्थिनियां सब लोग पैदल निकले। तो अब चप्पलें गड़ने की बात आई, चप्पलें टूटी, कांटे चुभने की बात आई, पत्तों भी नंगे पैर जाना बात तय हुआ। हम उस गांव तक पहुँचे, पूजई करके नाम का गांव का था, 12 किलोमीटर दूर करीब सेवाग्राम से। लोगों से बात हुई, लोगों को लगा ये डॉक्टर मंडली इतनी आई हुई है। तो हमने कहा भाई हम आपके यहाँ पे आ सकते हैं हफ्ते में एक बार, यदि हमारा कोई उपयोग आपको हो। तो उनकी थोड़ी जानकारी निकालने का प्रयत्न किया। उनको पूछा कि बीमार आदमी होता तो इतने, या हमको आने को इतनी तकलीफ हुई तो आपका बीमार आदमी कैसे पहुँचता दवा का। तो उनका बहुत ज़्यादा बीमार हो जाए, ऐसी परिस्थिति हो तो वो टीला देखते हैं ना सामने, वो टीले पर जाके गाड़ देते हैं। सहसा दवाखान्यात जात नव्हते. दवाखान्यात गेले समजा अडचणी यायच्या, कोणत्या नदीले पाणी राहायचं, पैसा जवळ राहायचा नाही. बैलबंडीवर घेऊन जायचे त्यांना, पण त्या रस्त्यानं नाला नदी असल्यामुळे ते नदी पार करणं किती कठीण. त्याला त्या खाटेवर झोपवून तिला नदीच्या पलीकडे न्यावं लागत होतं. ज्यावेळेस इथे डिलेवरी जर होत असली बाई तर ते घरीच डिलेवरी व्हायची, आणि जर कठीण जर डिलेवरी झाली तर ते मूल घरीच दगावायचं. आणि त्यावेळेला म्हणजे अशी स्थिती होती, दवाखान्यामध्ये कधी पाहिलाच नव्हता, तर अंधश्रद्धा जास्त होती. म्हणजे पहिले डिलिव्हरीज अशा होत होत्या, नाळ म्हणजे वेळानं कापायचं, आणि तिथली काही व्यवस्था नव्हती, आणि त्या धनुर्वादापासून मांत्रिक त्याचा फायदा घेत होते. आमच्या गावामध्ये एक नारायणराव भोयरची पत्नी होती, ती गरोदर होती. ती गरोदर असताना तिला का नाही अंगावरचं जात होतं, पण तिचे मालक असे लंगडे झाले होते, वातान म्हणा का कोणची बिमारी म्हणा, त्याच्यामुळे ते पण भरती होते. ते भरती होते दवाखान्यामध्ये. तिला मी सांगितलं का म्हटलं दवाखान्यात तू ॲडमिट होय. तर ती का म्हणे माझी घरी डिलिव्हरी झाली तर माझा नवरा म्हणे दवाखान्यात भरती आहे, आणि मी जर म्हणे मी तिथंच राहिली तर माझी शेती म्हणे कोण चालवत. मी घरी बसल्या बसल्या सांगेन तरी गडी म्हणे माझा करण म्हणे. म्हणून ती गेलीच नाही. एक वेळा घरी राहता राहता तिच्या अंगावर खूप जाळ लागलं. जाता जाता डिलिव्हरी झाली. इकडून तिकडून मग खासर आणा हे आणा, तेव्हा वाहनाची कोणतीच सोय नव्हती आमच्या गावात. खासर आणा, बैलबंडी आणा, असं करता करता इतकं तिला ब्लिडिंग गेलं का एवढाले आतडी पितडी तिच्या शरीरातले गेले सगळे, आणि ती मरण पावली. डॉक्टर उल्हास जाजू 1978 साली नागापूरला सकाळी 10 वाजता आले, आणि त्यांची आमची अचानक भेट झाली, आणि त्यांनी गावातील लोक गोळा करण्यास सांगितले आणि एक मीटिंग घ्यायचं ठरलं. आणि त्या अनुषंगाने मग प्राथमिक शाळेमध्ये ठराविक लोकांची मीटिंग घेतली, आणि त्या मीटिंगने ठरलं की बाबा गावातून 3-3 रुपये प्रति घर गोळा करायचे, आम्हाला OPD चालू करायचे. मग आम्ही 3-3 रुपये गोळा केले आणि गावामध्ये OPD चालू झाली. दर शनिवारला संध्याकाळी 4:30 ते 5 दरम्यान OPD व्हायची. डॉक्टर जाजू यायचे, त्यांच्यासोबत त्यांचे काही डॉक्टर यायचे, काही विद्यार्थी यायच्या, जेंट्स अँड लेडीज, आणि मग तपासण्या सुरू झाल्या. मग हळूहळू ते कार्यक्षेत्र वाढत गेलं. मग ते एक टेबल पाहिजे, टेबल घ्यायचा, एक पडदा पाहिजे, पडदा घ्यायचा, आणि लोकांमध्ये खूप त्याच्याबद्दल उत्सुकता निर्माण झाली. आणि घरच्या घरी दवाखाना असल्यामुळं प्रत्येकाला चांगली औषधी मिळायला लागली.
आणि ज्या काही मोठ्या बिमाऱ्या आहे, कॉम्प्लिकेटेड आहे किंवा एक्सरे काढायचे आहे ते सेवाग्रामला भरती व्हायला लागले. मग हळूच काही दिवसांनी मग स्वास्थ्य कार्ड काढायचं ठरलं. तर मग लोकांजवळ पैसे नव्हते, थोडीशी गावची कंडिशन थोडीशी नाजूकच होती. मग ज्वारी नावाची योजना चालू केली. प्रत्येकाच्याकडून पैसा घेण्याच्या ऐवजी प्रति एकरी 4 पायल्या ज्वारी गोळा करायचं ठरलं आणि प्रत्येकाकडून ज्वारी गोळा करायची आणि त्यांना कार्ड द्यायचं आणि त्या कार्डामार्फत सेवाग्रामवरून सगळं 100% माफी द्यायचं. आणि मग ती ज्वारी योजना नावाची योजना सुरू झाली. प्रत्येकाचे कार्ड काढले आणि दरवर्षी त्याप्रमाणे चालू आहे. गरीब आदमी तक स्वास्थ्य सेवा पूरी पहुंच सके, ऐसी हमने एक स्ट्रेटजी इवॉल्व की, एक पद्धति इवॉल्व की, लोगों के साथ बैठकर ही की. कारण हम ये समझ रहे थे कि उनकी समझ हमसे ज़्यादा है, इसीलिए बार बार उनके साथ बैठ के उसमें परिवर्तन होते गए, जो गलतियां की उनको सुधारते गए और इस हद तक पहुँचे कि यदि गरीब से गरीब आदमी तक स्वास्थ्य सेवा पहुंचनी और पूरे गांव को पहुंचनी, कारण हमारा उद्देश्य था समाज परिवर्तन उसमें से निकलना चाहिए. सारे गांव यदि उसमें नहीं सहभागी होते हैं तो फिर केवल कुटुंब की या व्यक्ति की सेवा हो जाएगी, समाज परिवर्तन का रास्ता उसमें से नहीं निकलेगा. तो हमने गांव को, पूरे गांव को हेल्थ इंश्योरेंस स्कीम में लाया, स्वास्थ्य बीमा योजना में लाया. स्वास्थ्य बीमा योजना धीरे धीरे इवॉल्व हुआ, ऐसी हुई कि मुफ्त तो नहीं देना है, चैरिटी करप्स, भिखमंगे बनते हैं लोग, उनका हक होना चाहिए. तो उनसे कोई ना कोई कंट्रीब्यूशन इकट्ठा करना साल में एक बार. कितना करना उन्हीं के साथ बैठ के तय हुआ, कितना देना चाहोगे. उन्होंने कहा कि 4 पायली जवारी देंगे. 4 पायली जवारी ने आज 5 किलो से ज़्यादा नहीं होता. और उस समय जब हमने तय किया था तब तो 50 पैसा पायली की कीमत थी जवारी की. 5 लोगों का मजदूर का परिवार. तो हमको पैसा तो इकट्ठा नहीं करना था, उसमें हमको यही चाहिए था कि कुछ न कुछ वो दें ताकि उनका हक बना रहे. तो उनकी ये संस्कृति थी कि जिसकी जितनी ताकत है उसके हिसाब से उसने सामाजिक काम में देना चाहिए. जो उसका जो फ़ायदा होना वो सबको ही होगा, सब शरीक ही होगा. जिसकी ज़्यादा ज़रूरत होगी उसको ज़्यादा होगी. गरीब को ज़्यादा ज़रूरत पड़ती है स्वास्थ्य की तो शायद ज़्यादा सुविधा लेगा, और उसमें से जो वेल टू डू थोड़े होंगे उनको यदि कम पड़ती तो कम पर उसको ज़्यादा देना होगा. वही गणित हुआ. हर एकड़ के पीछे इतनी पहली ज्वारी, जोड़ धंधा हो तो इतनी पहली ज्वारी, ऐसा करके ज़मीन के होता. तो फ्रॉम देम अकॉर्डिंग टू देयर कैपेसिटी एंड टू देम अकॉर्डिंग टू देयर नीड्स. ये फेमस सोशलिस्टिक प्रिंसिपल है जो उनके कल्चर का भाग था, एक संस्कृति का भाग था, उसी को अपनाया गया और उस तरह से उनका ग्रामकोश खड़ा हुआ, कंट्रीब्यूशन खड़ा हुआ. और इस ग्रामकोश को गांव में ही रखा, जिसमें से एक स्वास्थ्य कार्यकर्ता खड़ा हुआ. उसको कोई पगार नहीं दिया जा रहा था, पर वो थोड़ा बहुत भागेगा, समय का उसको आने जाने के लिए खर्चा लगेगा, मदद करने के लिए खड़ा होगा, तो उसको खर्चा, उसके खीसे पर चोट नहीं पड़नी चाहिए, इसलिए कुछ उसमें से मिले. और बाकी के जो होगा उसमें से गांव में लगने वाली दवाइयाँ रखेंगे, वो दवाइयाँ गाँव लोगों को दी जाएंगी. तो एक ड्रग बैंक बनेगी और हम लोग आएंगे हफ्ते में एक बार, महीने में एक बार, जैसे भी ज़रूरत पड़े. तो जो पेट्रोल का खर्चा होगा गाड़ी का, जो टीम आएगी मेडिकल कॉलेज से, उसका पेट्रोल का खर्चा निकले, उनका पगार उसमें से निकले, ऐसी अपेक्षा नहीं थी. तो वो ग्राम कोष बना, प्रत्येक का बैंक अकाउंट बना गांव का, उसमें से ये खर्चे हुए. और जो गरीब आदमी हैं उसको अनुभव ये आया कि जब बीमारी होती है और दवाइयाँ लगती हैं तब उसके पास में पैसा हाथ में नहीं होता कई बार. तो हम वहाँ पे जाते थे, हफ्ते में एक बार क्लिनिक चलाते थे. गरीब आदमी आता था अपने बच्चे को लेके, उसको दवाइयाँ, उस जो हमने दवाइयाँ लाई थी, पैसे जमा किए थे गांव में, उसमें से दवाइयाँ देते थे. वो कहता था कि मेरे पास अभी पैसा नहीं है, मैं अगले हफ्ते दे दूँगा. अगला हफ्ता कभी आता नहीं था, वो सारा हमारा ग्राम कोष खत्म हो गया. अब दवाई कहाँ से देंगे. गाँव की बैठक हुई और मालूम पड़ा कि जिसने पैसा लौटाया नहीं वो सहसा सधन वर्ग का ही आदमी है, उस गांव का जो सदन होगा.
गरीब आदमी ने तो लौटाया था। फिर निर्णय हुआ कि बिना उसके खर्चे के, कारण हमने अच्छी दवाइयाँ पर जो सस्ती में मिल सकती हैं ऐसी इकट्ठा की थी। उसमें हम सीखे थे कि बाज़ार कैसा लूटता है, ये ड्रग इंडस्ट्री कैसी है, इसमें कितना एक्सप्लॉयटेशन है, वो हमारी सीख की बात थी। तो हमने उनके लिए चीपर ड्रग्स लाई थी और क्वालिटेटिव ड्रग्स लाई थी, जो आवश्यक है वही लाई थी। तो फिर अगली बार अनुभव कि पेशेंट आना कम हो गया, घर घर गए, घर में बच्चा पड़ा है, न्यूमोनिया है, माँ लाने की हिम्मत नहीं कर रही है, कारण पैसा उसके पास नहीं है। अब ये मौका था जब हमने गांव में खड़े किए हुए क्लिनिक को सेवाग्राम मेडिकल कॉलेज से जोड़ा। डॉक्टर सुशीला ने उसको मंजूरी दी कि यहाँ से ऐसे जिनको भी हम एडमिट करेंगे उनको बिना खर्च के दवा खाने की सारी सुविधाएं मिलनी चाहिए। उन्होंने वो मंजूर किया, कारण ये आखिर पब्लिक हॉस्पिटल था, उसी उद्देश्य से बना था, मेडिकल कॉलेज उसी से बना था। तो उन्होंने उसका स्वागत किया और ये हेल्थ इंश्योरेंस स्कीम बनी मेडिकल कॉलेज हॉस्पिटल के अंदर में, जिसमें जवारी के रूप में साल में एक बार कंट्रीब्यूशन देने वाले ये सारे परिवार गांव में तो दवाइयाँ पाते हैं छोटी मोटी बीमारियों के लिए स्वास्थ्य रक्षक के माध्यम से, पर जब उनको एडमिट करने की ज़रूरत पड़ती है हॉस्पिटल में तब उनको एक भी खर्चा नहीं पड़ता, यहाँ तक कि दवाखाने में मिलने वाले खाने का खर्चा भी नहीं पड़ता। आमचं गाव स्वास्थ्य विमा योजनेखाली 1984मध्ये घेण्यात आलं। त्यावेळेस म्हणजे सुरुवात मदनीला जाजूसाहेब आले होते। त्यानंतर आम्हाला असं वाटलं का आमचंही गाव एक या योजनेखालतं यावं, कारण का आमचं एक लहान गाव आहे आणि दुर्गम भागात आहे, म्हणजे दोन्ही भागाकडून नद्या वाहत आहे। त्यावेळेस म्हणजे बालमृत्यूचं प्रमाण खूप मोठं होतं। त्यावेळेस मग जाजू सर या गावात आले आणि त्यांनी सांगितलं का आम्ही बा सेवाग्रामला हे गाव जोडत आहोत। तर आम्हाला खूप आनंद झाला। डॉक्टर जाजूशी संपर्क झाला आणि त्याने आमच्या गावात येऊन स्वास्थ्य विमा कार्डाच्या बद्दल माहिती सांगितली आणि त्यामुळे आम्हाला सेवाग्राम मेडिकल डॉक्टर साहेबांच्या अंतर्गत सेवाग्राम मेडिकलचे पुष्कळ फायदे व्हायला लागले। हमारा आग्रह था कि 75% कम से कम लोग शामिल होंगे तो हम गांव को लेंगे, अन्यथा नहीं लेंगे, कारण हमारा उद्देश्य था लोगों ने इकट्ठा आना चाहिए। दिक्कत नहीं गई, पहले 1-2 साल थोड़ी दिक्कत गई। वो धनवान आदमी, थोड़ा जो अच्छा आदमी था वो देने को नहीं देखता था, पर जब उसमें से कोई एडमिट हुआ तब हमने इतना ध्यान रखा कि जिसने कंट्रीब्यूशन नहीं दिया होगा उसको हॉस्पिटल में आने के बाद में दवाखाने का बिल देना पड़े। कुछ बदमाश थे, भाग गए बिना पैसे दिए। तो हमने गांव की बैठक बुलाई रात को, सबके सामने कहा ये भाग के आ गया बिना पैसा दिए, इसने कंट्रीब्यूशन दिया नहीं था, बीमा योजना में शामिल हुआ नहीं था। अब यदि ऐसा करेगा कोई तो फिर आपके गांव को सुविधा निकल जाएगी। तो उसको वो सोशल प्रेशर बिल्डअप हुआ, उसको पैसा देना पड़ा। और फिर उसको ये ध्यान में भी आ गया कि एक भी बार एडमिट होने की ज़रूरत पड़ी तो जितना देते हैं उससे दाम दुप्पट आराम से वसूल हो जाता है। तो फिर ऐसा हुआ कि जब हम इस तरह से जवारी जमा करने गए साल में एक बार, तब एक दिन में पूरा गांव इकट्ठा आके जवारी दे जाता है, और वो पिछले 30 साल से कभी अखंड चलता है। नागापूरला यायला नाला होता, तर ह्या नाल्यामधून यायला आम्हाला त्या करंजी भोगेवरून इकडे यायला इतका त्रास होता। आम्हाला साडीवर करून जाजू सर असं कर म्हणायचे, असे काष्टा घ्या आणि चला इथून पायी पायी। कधी आमच्या चपला वाहून जायच्या, ते कधी चिखलामध्ये फसून जायचं आणि अशा तऱ्हेने आम्ही गावामध्ये जात होतो आणि आम्ही कामं करत होतो तिथे। मी स्वास्थ्य रक्षकेचं काम करत असताना माझ्या इथे 3 महिन्यात सिस्टर यायच्या, त्यांचं चाय पाणी नाश्ता पाणी आणि गावात त्यांच्यासोबत हिंडायचं। डिलेवरीच्या महिला किती, गरोदर किती, लग्न किती मुली यायचे झाले, बाहेर किती गेले ते सगळे तारखा वगैरे लिहून ठेवायचे। मी ते काम करायची त्या सिस्टर बरोबर। आमच्या गावामध्ये झाबरा मॅडम 5 वर्ष कॅम्प आहे, म्हणजे कर्करोगाचा। पहिले बाया का करत होत्या, जादू झाली, दहीत लागला, कोणी जादू केली अशा म्हणत होत्या आणि अंगावरचं जात होत्या आणि त्या मरतही होत्या। मग मॅडम यायला लागल्या, ते स्लाईड शो दाखवे संध्याकाळी येऊन सगळे मेडिकलचे, आणि मग सगळ्या बायाला बोलवायचं काम माझं, चाला पिक्चर आहे, चाला पिक्चर आहे।
मग त्या जिकाराच्या वाड्यामध्ये मोठं अवार होतं, तिथं स्लाईड शो दाखवायचं. त्यांना कळलं तरी ते एक समोरची बाई एक तपासायला गेली का दुसऱ्या बाईले ते नाही बापा असं तपासते, नाही बापा तसं तपासते. मग पुन्हा पुन्हा स्लाईड शो दाखवू त्याच्या मनातलं हे कुरकुरकू बाई आपलं वरचं शरीर तर कोणी तपासन, त्या मॅडम लोक आहे त्यांना काही नाही वाटत, आपण अशी बिमार झाली म्हणजे मरून जाते, असं तसं सगळं आपल्याला त्याच्या मनात भरवा लागेल. त्याच्यामुळे मग त्या प्रवृत्त होईल. त्याच्यामध्ये काही पेशंट निघाले तर त्यांना मॅडम फुकट इलाज करत होत्या आणि त्याचं ऑपरेशनसुद्धा फुकट न पैसे घेता. तर आता एकही बाई लाजत नाही, काही नाही, सगळ्या बाया तपासणीसाठी आता मेडिकलमध्येच जाते. एवढ्यात कॅम्पही नाही घेतला वाटल्यास. आज ते अंधश्रद्धा दूर झालेली आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपण सेवाग्राम पाहिलं पाहिजे. पेशंटबरोबर रात्रभर तिथं राहायचं सेवाग्राममध्ये. जी काही अडीअडचण असेल, कधी असेल तर मग सिस्टरचं वेळेवर नसली तर जाजू सरांचा फोन नंबर माझ्याकडे होता. त्यावेळेला अहोरात्री 1:30 वाजेपर्यंत त्यांच्याकडे मी फोन करेन कधी काम पडलं तर. जे काही आपले साधारण औषधं असते, सर्दी, खोकला, ताप, आगवण, हे सर्व औषधं माझ्याकडे असते आणि लोक माझ्याकडून नेत असते. आपल्या गोळीपुरतं असलं तर गोळी द्यायची, नाही तर बाई तू दवाखान्यात चालली जा, दाखवून दे, बापू तू दवाखान्यात जा, घरी राहू नको. आपल्याला ते कल्पना येऊन जाते ना. आपल्याला आता डॉक्टरकीचा अभ्यासच झाला ना. आमचे क्लास घेत होते, एक पुस्तिका दिली होती सुरुवातीला, म्हणजे गोळ्याची माहिती दिली होती. ही गोळी याच्यावर चालते, मोठ्या माणसाला इतकी द्यायची, छोट्या बाळाला हे द्यायची, ते नाही द्यायची, असं आम्हाला ते शिकवत होते. त्याच्याप्रमाणे आता माहिती झाली ना. आता स्वास्थ्याची माहिती भरपूर झाली, त्याच्यामुळे आपण त्यांना सांगतो. त्या आशेने येते आपल्याजवळ. आपण त्यांना कधी हिडस वाचून बोलत नाही, झोपीतून उठवून तरी त्यांना आपण कातावत नाही. आले आपल्याजवळ गोळी आहे म्हणून येते. जेव्हा अडचण पडेल तेव्हाच येईन का नाही लोक गोळीला. कमीत कमी 25 वर्षाचा मुलगा होता. त्याला डायरिया झाल्यानं उलटे बी व्हायला लागले. आता गावामध्ये ही होती का पहिले कॉलरा जे होत होता याच पद्धतीनं होता आणि तो गुपचूप राहत होता आणि एका सुईनं तो माणूस दाखवत होता. हे मला काही जुन्या लोकांनी सांगितलं होतं. तर त्यांना उलटी झाली ना आगोनी चालू होती. तर मग संजीवनी तयार केली सरांनी सांगितल्याप्रमाणे. लिंब आणले तुळजाभरून, साखर, सोडा, मीठ याचं मिश्रण केलं आणि त्यांना पाजणं चालू केलं टप्प्याटप्प्यानं. स्टेमेटिल गोळी दिली, त्याला त्या उलट्याचं प्रमाण कमी झालं थोडं थोडं. दुसऱ्या मला म्हणे 4 वाजतापासून आता बरं वाटून राहिलं. तर एखाद्याने म्हटलं का म्हणे असंच लागते बरं, ते दवाखान्यात घेऊन जा. तर मी त्याला दवाखान्यात नेलं जाजू सरांकडे. जाजू सरांनी पाहिलं का आपले म्हणे संजीवनी दिली होती का. हो सर म्हटलं, मी ORS केलं होतं आणि यांना दिलं. त्यांची आखी पाहिली, काही नाही म्हणे, ठीक झालं रे म्हणे. का झालं, वीज पडली होती बाजूला आणि ते माझ्या गावचं पेशंट होतं येडे. तर मी त्यांच्यासोबत त्याच्या गाडीमध्ये गेली आणि ॲडमिट करून दिलं तिला आणि त्या पेशंटची सगळी व्यवस्था केली तिथे आणि 100% सूट मिळालं. नर्स येत होत्या, तेच पूर्ण गावामध्ये फिरत होत्या. काही पोलिओचे डोस देत होते, धनुर्वाताचे डोस देत होते लहान मुलाला आणि गरोदर बायाची माताची तपासणी करत होते. तो उसमें डॉक्टर जेकब जॉन थे वेलोर के पीडियाट्रिशियन. उन्होंने क्लस्टर अप्रोच वैक्सीनेशन का एक सजेस्ट किया था कि पूरे गांव में जो जो लोगों को देना चाहिए उनको सबको इकट्ठा करके एक साथ वैक्सीनेशन दे दीजिए हर महीने में, तो कवरेज प्रॉपर होगा. 90% कवरेज होना चाहिए, तब वो एक समाज की इम्यूनिटी बनती है उस बीमारी के लिए. उस ढंग से हमने वैक्सीनेशन किया. पोलियो भी किया, टिटेनस भी किया, वूपिंग कॉफ भी किया, डिप्थीरिया भी किया. और वो जब सफल हुआ तो उसके बाद में उन गांव में से सबसे ज़्यादा इन्फेक्शस डिसीज में मीज़ल्स हैं. एक भी मीज़ल की केस नहीं हुई. हमने 2 एपिडेमिक डिस्क्राइब पेपर पब्लिश किए हुए, उसके बाद नहीं हुए. तो वैक्सीनेशन प्रोग्राम हमने प्रिवेंशन के लिए एक अलग स्ट्रैटेजी के माध्यम से किया, जो कि पूरे गांव का वैक्सीनेशन हुआ. धनुर्वात का भी.
आता जाजू सरचं म्हणणं असं पडलं का म्हाताऱ्या लोकांवर कोणी लक्ष देत नाही. आता जाजू सर त्या म्हाताऱ्याचे आई वडीलच बनले. सकाळी 5 वाजताच आमच्या गावात येते सगळे डॉक्टर लोक. जाजू सर स्वतः येते. BP, शुगर आणि ECG, लघवी तपासणं, का अजून ते काय म्हणते जे याने दमा, सगळी याची ट्रीटमेंट गावात करते आणि कॅम्प घेते 3 महिन्याच्या 3 महिन्यात. दे. असं देवाने शरीर याच्यासाठी दिलं की ते दुखलं पाहिजे. दुखलं की मग देवाची आठवण येते, नाही तर नाही येत. नाही येत. खरं आहे बाबा. कुणाचं आहे? तुझं. गोळ्या सुरू नाही ना काही? तर हा कागद तिकडे देऊन द्या. टणटण आहे कंटाळा आहे. बिलकुल. कधी कधी धाक येते, चक्कर आला पडते का? नाही. पडले गेले नाही. शेतावर जाते का मला की नाही नाही जात? नाही रे बाबा. आता नाही जमत. आता जमत बरं. नाही. ब्लड प्रेशरच्या गोळ्या बिळ्या सुरू आहे का? नाही. गोळ्याची नाही. काही नाही. फक्त बरं. डोळ्याचे तपास. बरं. इथे दाखवून दे. इथे बीपीची नोंद कर आणि मग कागद परत करून दे तिकडे. तू चिठ्ठी कुठे आहे? चिठ्ठी नाही दिली ना मला. नाव काय तुझं? विमल आडनाव सांग. विमल आडनाव सांग. रमेश राठोड. रमेश राठची पत्नी हो ना. एक मिनिट. विमल नाव आहे ना? हो. एक मिनिट. विमल आडनाव काय? थूल. विमल थूल. हां. काय झालं तुला? काय झालं तुला? हे पातळ भाई दुखतेची शिलका मारते. पातळ केव्हापासून? कानात शिलका मारते. केव्हापासून? घे दम घे. चल लांब घे. लांब घे. लांब. खोकला आहे का? हो. खोकला घे आहे. दम घे. घे लांब. छाती को दम घे. लांब घे. घे मागे वा. घे दम. घे लांब. घे. घे. कुठे दुखते? का बघा ते दाबलं तर दुखते का सांगा? हो हो. हा? आता ते हो दुखते ना ती. मार लागला काय? पहिला मारले तर आता मग ते नाही सांगत पहिले. माझ्या घरामध्ये मला एक तळमळ किंवा हे आरोग्य सेवेचं काम करावं अशी माझी पण इच्छा होती. ते पण माझ्या गावामध्ये निवड करण्यात आली आणि त्यामध्ये सगळ्या गावकरी मंडळींनी, पुरुष मंडळींनी, महिला मंडळींनी माझंच नाव सुचवलं की केव्हा अडीअडचण आली तर कोणची महिला येऊ शकते. त्या लोकांनी असं म्हटलं की कौशल्याबाई लढी केव्हाही पण काम करू शकतात. कामामध्ये बा सर्वांचा आवडता असला पाहिजे, सर्वांच्या घरी जाता आलं पाहिजे. तर असा आपल्याला माणूस पाहिजे. तर माझं नाव त्या लोकांनी त्या सुचवलं. जेव्हा रात्रीची सभा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं का आम्हाला बा एक कार्यकर्ता म्हणून एक मुलगा द्या. तर काही गावातल्या लोकांनी माझं नाव सुचवलं आणि मग मला सांगितलं का तुझं नाव आम्ही निवडलं बा या काय स्वास्थ्य कार्यकर्ता म्हणून. मला वाटलं बा एक चांगली आहे जनसेवा हीच एक ईश्वर सेवा समजून मी ते करण्यास उत्सुक झालो. तो ये वर्कर ऐसा था जिसको मटेरियल बेनिफिट नहीं मिला, इसको मॉनेटरी बेनिफिट नहीं मिला. इसको क्या 125 रुपये महीने का मिलता है जिसके आने जाने के खर्चों में इसमें निकल जाता है. जो समय उसके लिए वो देता है उसकी क्या कीमत करोगे. परंतु इसको कहीं ना कहीं एक प्रेस्टीज मिली है जो हमने दी. वो हमारा साथी है, बराबरी के रिश्ते से रखा. वो इस सारे स्कीम से जो लोगों को सुविधा मिलती है उसका वाहन बना. उसको कुछ पावर भी मिले. वो पावर उसने लोगों के लिए यूज़ किया. वो लोगों की तरफ से हमारे पास झगड़ सकते थे, उसको अधिकार था. वो उसके शब्दों को हम कीमत देते थे सिस्टम में. और इस प्रोसेस में जो उसने क्रिएटिविटी का आनंद लिया तो वो उसने लिया. तो इसकी जो टीम बनी वो गांव का काम करने वाला कार्यकर्ता और महिला ही हैं. महिलाएं बहुत सारी महिला बचत गट से निकले
और अच्छे से अच्छे कार्यकर्ता हमारी महिलाएं हैं, किसी को पैसा नहीं मिलता। तो आपका कार्यकर्ता वर्ग भी लोगों में से ही आना चाहिए, उस परिस्थिति को जानने वाला चाहिए, और वो ज़्यादा वाइज होता है। वो कहता नहीं साहब ये चलेगा, ये करना पड़ेगा। हमारे गांव की ऐसी परिस्थिति है। और उसकी वृत्ति को देख के, उसके एप्टीट्यूड को देख के तय किया। जवळपास 25 ते 30 वर्षापासून ज्वारी योजना राबवत आहे सेवाग्राम मेडिकल मार्फत. त्या माध्यमानं मी एक पेशंट पण आहो. मी हार्ट पेशंट आहो. डॉक्टर जाजूळ साहेबांना जुळून आहो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी औषध उपचार करत असतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी 2 अटॅकमधून वाचलो आहे. सध्या मला मेडिकलमधून फुकटच औषध मिळते. मलाच तर नाही पण पूर्ण गावालासुद्धा त्याचा फायदा होतो. शुगरचं औषध असो, हार्टचं औषध असो, अजून इतर कोणते औषध असो, तपासण्या असो, या योजनेमार्फत आमच्या गावाला 100% अनुदानामध्ये फायदा मिळतो. मी असं लिंबाचा पाला तोडताना म्हणजे झाडावरून पडलो. मी त्याच्यात 2 हात मोडले होते माझे. आणि मला तसं काहीच वाटत नव्हतं. मला असं वाटतं माझे फक्त हातच मोडले, थोडं पोट दुखायचं. पण जेव्हा दवाखान्यात गेलो मी, माझे हात बांधले, म्हणजे बांधून दिले डॉक्टर लोकांनी. आणि मग मी म्हटलं बा थोडं माझ्या पोटात दुखते. तर त्यांनी तपासलं मला. आणि मग म्हणजे तुमचं तर हे म्हणजे वेगळंच आहे, म्हणजे खूप मोठी बिमारी आहे, म्हणजे तुमची किडनी फुटली म्हणे. त्याच्यानंतर मग मला तिथेच त्यांनी औषध तपासणी वगैरे केली. ऑपरेशन वगैरे करायला लागेल म्हणजे सुरुवातीस. तर त्यांनी सर्व प्रयत्न करून जवळपास 21 दिवस मी तिथे होतो. 17 दिवस तर मी ICUमध्येच होतो तिथं. तर नंतर त्यांनी ठरवलं का नाही बा ऑपरेशनाची काही गरज नाही. सर्व त्यांनी तिथली ट्रीटमेंट करून, आणि दवाखान्याचं बिल वगैरे असं काहीच निघालं नाही माझं, फक्त औषधाचा थोडाफार खर्च. म्हणजे खूप मोठ्या बाहेर जर करायला गेलो असतो तर ते खूप खर्च आला असता. वेळेवर बरोबर मार्गदर्शन झालं. जसं त्यांनी पहिले वाटत होते लोक ऑपरेशन करायचं म्हणे, पण त्या सर्व लोकांनी विचार करून असं ठरवलं, सर्व डॉक्टर लोकांनी, का बा नाही ऑपरेशन नाही करत सध्याच आपल्याला या पेशंटचं, असंच करू आपण. तर ते तसंच दुरुस्त होऊन गेलं. मला पोट दुखण्याचा काही दिवसापासून त्रास होता. मग त्यांनी ते ट्रीटमेंट केली, तर ते त्यांना काही मिळालं नाही त्याच्यामध्ये. तरी पण त्यांनी पुन्हा भरती ठेवलं आणि चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट केली. त्याच्यामध्ये त्यांना काहीतरी आढळलं समजा. डॉक्टर नव्हते येतं, बाहेरून कुठून तरी त्यांनी डॉक्टर आणले माझ्यासाठी आणि ऑपरेशन ठरवलं. ऑपरेशन ठरवलं म्हणजे तरी पण ते का म्हणते त्याला सोनोग्राफी का ते पाणी सोडलं होतं, MRI केलं सगळं, तरी पण त्याच्यातही काही मिळालं नाही. मग मुद्दाम आता नाहीतरी पेशंट जाते त्याच्यावर त्यांनी मग ऑपरेशन ठरवलं. हे सगळी म्हणजे हालचाल साहेबच करत होते माझ्यासाठी, दुसरा माणूस कोणी नव्हता. साहेबांनीच केला. मी बनताबने तर वाचतच नव्हतो. बनताबने वाचत नव्हतो मी, दुसऱ्या ठिकाणी असतो. म्हणजे माझी बिमारीच तशी होती. मला डॉक्टरने सांगितलं या बिमारीचे पेशंट सहसा वाचले नाही, गेले. सिजर झालं, मोठं आपलं गर्भाशयाचं ऑपरेशन झालं, 5ही पैसे बिल पडत नाही आमच्या गावामध्ये. आणि मेडिशनमध्ये तर किती वेळा भरती झालं तर मेडिशन तर आपल्या बाबाजीचंच आहे, काही तिथं आहे प्रॉब्लेमच नाही. तिथे 5ही पैसे नाही घेते. दूध प्या, जेवण करा, सगळं त्याला माफच आहे. घरून चिठ्ठी दिली का सरची तिथं जाऊन आपले डंबरे बापू चिठ्ठी लावत जाते आणि बिल माफ होत जाते. वर्षाची एक लोकांना हमी झाली, आरोग्याची हमी झाली का बा आपण जर आपल्याजवळ स्वास्थ्य विम्याचं कार्ड जर असलं आणि अचानक कोणताही रोग आजार आपल्याला उद्भवला तर आपण केव्हाही जाऊन दवाखान्यामध्ये ॲडमिट होऊ शकतो. स्वास्थ्य सेवा गरीब को एक सोशल सिक्योरिटी के रूप में मिलनी चाहिए. तो इसका आर्थिक पक्ष क्या निकला? हमने पूरा गांव दत्तक लिया था, इसीलिए हमारे पास में सारा हिसाब था कि इन पर हमने कुल अस्पताल की तरफ से कितना खर्चा किया, उनसे क्या प्राप्ति हुई. अनुभव ये आया कि 10% होने वाला खर्चा ही केवल उनसे निकल पाता था, बाकी अस्पताल से निकलता था. पर ये 90% पैसा कितना होता है?
हम पर कैपिटा एक्सपेंडिचर निकालने की परिस्थिति में थे, तो गवर्नमेंट ऑफ इंडिया हेल्थ पर जितना पर कैपिटा खर्च करती है उतना यदि हम ध्यान में रखें तो उतने में सेवाग्राम मेडिकल कॉलेज से पहुंचाने वाली ये स्वास्थ्य सेवा गरीब आदमी तक पहुंचाई जा सकती है इस अनुभव तक माए। इसका मतलब क्या हुआ? इसका मतलब ये हुआ कि यदि गवर्नमेंट ऑफ इंडिया ये तय करे कि हेल्थ पर होने वाला पर कैपिटा एक्सपेंडिचर यह सीधे ग्राम सभा के हाथ में दे दें, तो यह ग्राम सभा सेवाग्राम हॉस्पिटल की ये हेल्थ इंश्योरेंस स्कीम को खरीद सकती है।